नमस्कार शेतकरी बंधूंनो. आज आपण आलेलो आहोत एका कॅटल फीड आज आपण बघणार आहोत की कॅटल फीड मिल संबंधित सर्व माहिती. हा जो बघता आहे तो हा आहे होपर. ह्याला होपर असं म्हणतात. आणि ह्याच्यामध्ये जवळजवळ साधारण ही आपण आपल्या मिलच्या कॅपॅसिटीनुसार आपण ह्याच्यामध्ये रॉ मटेरियल टाकत असतो. यामध्ये रॉ मटेरियल सांगायचं झालं तर मका असेल, मीठ असेल, त्याच्यानंतर गहू असेल, तांदळाचा भुसा असेल, इत्यादी गोष्टी इत्यादी आपण ह्याच्यामध्ये ह्या होपरमध्ये टाकत असतो. ह्या होपरमधून ह्या सगळ्या जे काय आपण दाणे टाकणार आहेत तर ते ह्या कन्व्हेअरच्या सहाय्याने असे हे वर जात असतात. हे आपण सगळीकडे वरती पाहू शकता. हा जो वरचा जो कन्व्हेअर आहे आपण बघत आहात, वरती एक मोटर आहे आणि त्या मोटरच्या साहाय्याने ह्या कन्व्हेअरमधून सगळं जे धान्य आहे ते त्या ह्या ग्राइंडरमध्ये येत असतं. हा जो दिसतो आहे तुम्हाला, हा जो आडवी पट्टी आहे तो हा जो आहे तो ग्राइंडर आहे. याच्यामधून सगळं जे धान्य आलेलं आहे ते ग्राइंड होत असतं. तर याला साधारणतः मशीन लावलेली आहे 7.5 HP आणि ह्याच्या खालीच तुम्ही बघू शकता हा जो आहे तो मिक्सर आहे. हा निळ्या कलरचा आपण मिक्सर बघत आहात. तर ह्याच्यामध्ये जेवढं ग्राइंड केलेलं जे धान्य आहे तर ह्याच्यामध्ये मिक्स होत असतं. तर यालाच खाली एक मोटर लावलेली आहे. हे बघू शकता तुम्ही, ही पण 7.5 HP मोटर आहे. तर ह्याच्यामध्ये हे आपण पाहू शकता, त्याला कोणत्याही प्रकारचं बेल्ट वगैरे नाही आहे. चेनच्या सहाय्याने हे ऑपरेट होत असतं. तर अशा प्रकारे आपण बघू शकता, ही 300 किलो कॅपॅसिटीचा हा जो मिक्सर आहे 300 किलो पर आवर्स याच्यातून मिक्स हे जे आपण रॉ मटेरियल आहे तर ते 300 किलो पर आवर्स मिक्स होत असतं. हे पाहू शकता तुम्ही, त्याची ही मोटर आहे. आणि या ठिकाणावर आपण हे जे बघत आहात की हे जे दिसतंय ह्याच्यातून आपण जे असेल मीठ असेल, सोडा असेल, त्याच्यानंतर बायपास फॅट असेल, तर इत्यादी गोष्टी आपण टॉक्झिन बाइंडर असेल, इत्यादी गोष्टी आपण ह्याच्यामध्ये टाकत असतो, जेणेकरून ह्या मिक्सरमध्ये ह्या सगळ्या गोष्टी मिक्स होतील. आणि मिक्स झाल्यानंतर हे तुम्ही पाहू शकता, इथून डिस्चार्ज आपल्याला मिळत असतो. हे डिस्चार्ज बघू शकता तुम्ही, तिथून सगळा डिस्चार्ज आपल्याला मिळतो. ह्या डिस्चार्ज मधून हा एक त्याच्यानंतरचा जो होपर आहे तर त्या होपरमध्ये सगळं मिक्स झालेलं जे मटेरियल आहे, आपलं रॉ मटेरियल, ते चांगल्या प्रकारे मिक्स होतं आणि एक आहार तयार होतो, संतुलित आहार तयार होतो. मग या आहारालाच आपण परत कंटिन्यू करण्यासाठी एक दुसरा कन्व्हेअर आपण पाहू शकता. हा कन्व्हेअर, या कन्व्हेअरला इथं बघू शकता अशा पद्धतीने हा कन्व्हेअर आहे. इथं एक 2 HP आपण मोटर लावलेली आहे. मागे एक आपण कन्व्हेअर बघितला, त्याला पण 2 HP मोटर होती आणि ही पण 2 HP मोटर आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपणाला इथून या ठिकाणाहून आपणाला हे मिळत असतंय, जे संतुलित आहार आहे तो आपल्याला इथे मिळत असतो. आणि त्याच्यानंतर संतुलित आहार मिळालेला जो आहे तर आपणाला हे जे आपण पाहत आहात तर हे आहे पेलेट मशीन आहे. पेलेट मशीन काय काम करतं, ते एक पेलेट बनवण्याचं काम करतं हे मशीन. तर हे बघू शकता 7.5 HP ह्याला देखील मोटर लावलेली आहे. आणि हे मशीन एका तासाला 300 किलो पेलेट तयार करत असतं. बरोबर हिथून डिस्चार्ज मिळाला तो ह्या पेलेट मशीनमध्ये पडतो, ह्या पेलेट मशीनमध्ये पडतो. आणि ह्या पेलेट मशीनमधून मिळालेला जो डिस्चार्ज आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर अशा पद्धतीनं आता इलेक्ट्रिसिटीचं आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तर हे आहेत आपल्या कॅटल फीड मिलसाठी यूज होणाऱ्या 4 मोटर्स. तर 2 पॅलेट मशीनच्या एक पॅलेट मशीनची मोटर आहे, दुसरी जी आहे तर ती कन्व्हेअरची आहे, तिसरी देखील पाहत आहात ती देखील कन्व्हेअरची आहे, आणि चौथी जी आहे तर ती ग्राइंडरची आहे. अशा पद्धतीने 4 मशीनवरती आपल्या पूर्ण कॅटल फीड मिलचा प्लांट जो आहे तो रन होत असतो. हे तुम्ही पूर्णपणे प्लांट पाहू शकता. खूप सुंदर असा एक छोट्या शेतकऱ्यांसाठी म्हणा की एक 10 ते 20 जनावरांपर्यंत जे पशुपालक आपल्या जनावरांचं पालन करत असतात त्यांच्यासाठी खूप चांगला प्लांट आहे. ह्या प्लांटची किंमत साधारण सांगायचं झालं तरी ह्या प्लांटची किंमत साधारणतः 3 ते 3.5 लाख 4 लाखापर्यंत